तर हे बघा अशा प्रकारे मी आढळ्यावर बारीक करून घेतलं. आता हे का हळद मीठ आणि मसाला लावून घेत आहे. नमस्कार मंडळी, मी इले आज भरडावर बऱ्याच दिवसांनी तुमका व्हिडिओ येता. हाली व्हिडिओ करूक ना म्हाका टायमच नाही होतो. तर भरडावर येलं आणि कसा असा आमका भरडावर येताना सवय असा खांद्यावर टावेल टाकूची. तर आम्ही जेव्हा कामाक जातो भरडावर बघा, मग त्या कायव असाने काजी असाने आंबे असाने हाडूक टावेल खांद्यावर असल्याशिवाय ना आमका शेतात जातो असा वाटणार नाही. माका तर असा वाटणार नाही, बाकीच्यांचा माका काय माहिती नाही. तर असा नटान थाटान पावडर लावून भरडार जाणं माका पटणं नाही. तर खांद्यावर टावेल टाकलं, टोपलो घेतलं आणि मी बागेत येलं. इथं बघूया म्हटलं काजी कशी लागले. तर ह्या वर्षी काजी तसा काय नाही, मूळ जळलो. ती बघा फका लागली ती तुमका दाखवते. तर आमच्या कोकणात कसं असता, पहिली फका लागली ना का मोहलो तरी करतो, उसळ तरी करतो. किंवा रविवार असलो, आज असा रविवार, तर म्हटला कोंबोयोग मारूया आणि मस्तपैकी काजीचे गर चिरून त्याच्यात घालूया आणि सुक्या असा थपथपीत चिकन करूया. तर त्यासाठी मी काजी काढते. तर हे बघा, आता ही काजी होती, ही कलमा असत. तर ही काजी ना जून झालेले असत. तर हे बघा, ताजे काजी झाडावरून काढून खाल्लेले चिरून ना ती एक वेगळीच मजा असता. तर ही काज ना अशी जाऊ गई, म्हणजे ह्यो जो बोंड असता ना आता जून जाऊ गया आणि काज अशी ना घट्ट लागा गई, त्याच्यात जून गर असता. आणि तो काजीचो गर कसो चिरलो ना तर त्याचा वरचा साल असा ना आता लालसर दिसावा, एकदम पांढरा दिसता नाही, मग तो गर कवळो असता. तर काही लोकांना मुंबईतली बाहेर राहणाऱ्यांका काजी गावनच नाही. तर ते पार्सला मागवतात. तर जाता कसा माहिती आहे, एक तर पार्सला मागवली तर म्हणजे पाठवणाऱ्याची चुकी नसता, पण ताजा वय ना तसा खाऊक गावना नाही आणि ती चव असतात ताजी ना ती घेऊक गावना नाही. तर पार्सल आणि काजीचे गर पाठवले ना का ते काळपट जातात आणि रापल्यासारखे जातात, त्याची चव मोडता. तर असा ना लांब राहणाऱ्या लोकांची तरा असता. तर ताजा वया ना तर कोकणातच यावचा लागतात. तर ही जून काजी होत बघा फका, ते मी आता काढून घेतोय. तर ह्या असा गावठी काजीचा झाड, आता गावठी काज आणि कलाम त्याच्यात खूप फरक असा. तर हे बघा, गावठी काजी असतात ना ते असे बुटके असतात आणि कलमाचे काजी असतात ना ते लांबट असतात. तर हे बघा तुमका दाखवतं, हे बघा ही असा गावठी काज, तर तिचो बोंडू पण असो असता चपटो, असो गोल लांबट. तर हे काजी जे असतात ना ते काजी लहान असतात आणि त्याच्यातलो गर पण लहान असता. पण ह्या काजीतलो गर जो असता ना तो चविष्ट असता, म्हणजे कलमाच्या काजीपेक्षा गावठी काजीचो गर ना चवीक लागता. तर अशी ही गावठी काज असा आणि ते काजी ना घोसान लागतं. तर हे बघा असे घोस लागले काजीचे. ह्याच्या काजी पिकले होत. तर हे कलमाचे बोंडू असतात ना ते मे महिन्यात जेव्हा काजी डगळ जातात ना तेव्हा हेच बोंडू मोठे जातात आणि आताशे ना हे बोंडू लहान जातात. तर हे पिके काजी असत आणि हिरी फका असत जून ती मी आता काढून घेतोय. आंब्याचा लोणचा, तर आंब्याचा लोणचा करतो. ती आंबोली फिरता फिरता आंबोली दिसली बागेत, तरी बघा मस्तपैकी तोरा लागली पण कवळी असत. तर ह्या तोरांचा ना लोणचा एक नंबर असा. तर शाळेचे दिवस होते ना त्याची आठवण येईल. 2 तोरा मी काढतोय. हे बघा, ह्या कवळ्या तोरांचा लोणचा ना एक नंबर लागता आणि वास काय सुंदर येता. तर घराकडे जाऊन लोणचा करतलंय मी 2च पुढे. तर हे बघा इतके काजी गावले, फका गावली थोडी आणि पिकलेले काजी गावले. ते बघा अशा प्रकारे काजी मी वेचलंय. चला तर आता पुढे बघूया.
तर ह्या बघा, ह्या असा चापराचा झाड, या चापराचा झाड आणि तुमका चापरा दाखवतोय. तरी बघा, तर ही बघा चापरा लागली आहेत मस्त. ही ना आंबट गोड अशी चापरा लागतात. तर नुसती ना नुकती खय ती बघा कच्ची, कोमट कच्ची झाली, लाल भडक कशी चापरा जातली. तर ह्या कच्चा झालेला मस्त. तर ह्या बघा कच्चा मस्त उमले असत वर ते. तर सुंदर ह्या चापार असा. हिरये काजी घेऊन येलं ते आता चिरतलं. आणि आमका कोकणात सवय असता, पहिले काजी हिरये लागले ना काय त्याचा काहीतरी करूची. तर घरात चिकन मटन करतो, काजीचे गर घालून मोलं करतो किंवा काजूची उसळ करतो. तर माका आज करूचा असा चिकन. आणि मी या पोल्ट्रीसून कोंबडा घेऊन येलंय. तर ह्यो कोंबो असा आमचो घरचो गावठी. तर ह्यो मारूचो नाही, ह्यो फक्त तुमका दाखवचो असा. तर अशा प्रकारे मी आज काजीचे गर घालून मस्तपैकी चिकन करतलंय सुक्या. चला तर बघूया. आधी काजी चिरून घेऊया. तर काजी चिरताना पहिला हाताक मात्र तेल लावूया. आता हात कुसतले. तर हातात ना प्लॅस्टिकचे पिशवे घातले तरी चालता, हँड ग्लोव्ज घातले तरी चालता. तर काजी चिरताना मात्र काळजी घेऊची लागता. काजीचो ढीग असताना तो डोळ्यावर उडावता आणि मग तो डाग काळो जाता आणि त्याच्यावरची साल येतात. ही बघा, ही असा जून काज. तर ह्याचं देठ मी काढतोय आणि कशा प्रकारे चिरतं ते दाखवतंय. तर पूर्वीचे लोकांना पारंपरिक काजी काहीतरी अशी काठी घेत आणि त्याचो डोळो काढेल. म्हणजे ही काज असा ना, तर ह्यो मधलो असा ना तो काजीचो डोळो हा. तर ह्यो डोळो ना पहिलं मी काढतोय. तर हात असं तेलाचे काज असा ती सुळागता हातातसून. तर ह्यो बघा, एका म्हणतात डोळो. तर आता ही काज असा ना, तर त्या काजीचा तोंड रिकामी झाला. तर त्याच्या आता दोन भाग म्हणजे भांग पाडू गयो. एका आम्ही म्हणतो भांग, म्हणजे काजी भांग पाडू गयो. आणि त्याच्यानंतर हे बघा, आता पायाच्या अंगठ्याखाली असा घट्ट धरायचा आणि हे दोन जे भांग असत ना दोन वाटेचे, ते असे बाजू करायचे. काय त्याच्यातलो ओक्को गरिलो. हो बघा, हे का म्हणतात पारंपरिक काज चिरणे. आणि आता कसं जाता, आता काजीचे मसणी झालेत. काजी कापणे किंवा आडाळ्यावर सुरियन कापणे किंवा चिरणे असे प्रकार झालेले असतात. तर ह्यो पारंपरिक प्रकार असा काज चिरणे. तर ह्यो पहिलो घर मी काढले. तर आमच्या लहानपणी कसा होता, काजीची फका लागली ना काय, ती फका आम्ही काढू उरबडू आणि पोरा जमान ते काजी चिरू. पण काज मात्र पहिली चिरली काय आम्ही काय करू, एक पान घेऊ कसला तरी आणि त्या पानावर आम्ही बाहेर देवा किंवा वाडवडिलांका आम्ही ती काजीचे गर असो ठेवू आणि नंतर आम्ही तो गर वाटून खाऊ. तर अशी तेव्हा आमच्या म्हणजे आम्ही पोरा होतो तेव्हा अशी पद्धत होती. कारण आमच्या औषधीने आमका शिकवलेलं. तर आताची जी मुली असत ना त्यांना वेळच नसता, कारण शिक्षणापुढे आणि कामापुढे. कारण आताच्या मुली असतात ते बसान नसतात आणि तेव्हा आम्ही पण बसान नाही होतो, पण घरची कामं करू. तर आता मुली असतात ते बाहेर कामांका असतात, त्यामुळे असला त्यांना अनुभव मिळणार नाही. तर अशा प्रकारे मी ना हे काजी आता चिरून घेतले. तर काजींका ना डीग कमी असा, तसं जास्त डीग नाही असा. तर पोल्ट्रीसून कोंबो घेऊन येलो
सोलून कापून स्वच्छ धुलं. तर आता मी बारीक करते. मी बारीक करताना अशा पद्धतीत करतो, कारण आम्ही झाजावणं नाही, झाजावून आम्ही धुणं नाही. तर पहिलं जो काय साफ करूचो असता तो साफ करून घेतलो, बारीक केला आणि नंतर चिकनाक मीठ मसालो लावलो. तर त्याप्रमाणे मी आता बारीक करून घेते. तर गावठी कोंबडा असताना आता कडक असता आणि बॉयलरचा कोंबडा असताना आता त्याची हाडा असतात ती नरम असतात. तर ही हाडा बघा किती कडक असत, ती आडळ्याक लागण होत नाही, म्हणजे इतक्या ह्या कडक असता. आडळ्याक सुद्धा आता म्हणजे असं लागणार नाही, इतक्या कडक असता आणि त्या चवीक ना भारी जाता गावठी कोंबडा. तर अशा प्रकारे ना मी आता ह्या बारीक करून घेतोय. तर हे बघा अशा प्रकारे मी आडळ्यावर बारीक करून घेतलंय. आता हे का हळद मीठ आणि मसाला लावून घेतोय. तर पहिली मी 1 चमचा हळद लावतोय. तर त्याच्याप्रमाणे हळद घातलं त्याप्रमाणे आता मी चवीपुरता मीठ घालतोय. खारट पण नाही आणि जास्त अळणी पण नाही. एका गोट्यान अळणी झाला तरी चालता, पण खार जाता कामा नये. अशा प्रकारे मीठ घालून घ्यायचा. तर ह्यो असा मालवणी मसालो हळद मीठ घातलं. तर ह्यो आता माझा मालवणी मसालो तुम्ही ह्याच्यात घालून घेतोय. तर माका जितक्या तिखट होया त्याप्रमाणे मी मसालो घालतलंय आणि 4-5 दिवसात तुमका मसालो मी जो माझ्या हातान मसालो कुटतलंय, भाजको मसालो मालवणी मसालो, तो तुमका मी विकतलंय. तर तुम्ही तयार राहा. मी माझो मसालो आता 4-5 दिवसात तुमका दाखवतलंय. तर ह्या आता मीठ मसालो हळद लावून घेतलंय ना, तर का आता मस्तपैकी चोळून घेऊया. त्या असा चोळून घेतला ना का मीठ मसालो हळद ह्या चिकनात भरता आणि त्याची ना चव अजून वाढता. आणि तुम्ही डायरेक्ट जर फोडणे घालू गेलात ना मीठ मसालो, तर तो ह्या चिकनाच्या फोडींका लागणार नाही, म्हणजे होई तशी ह्या फोडींका चव येणार नाही. तर मेन असतं हे फोडी. तर त्या फोडींका ना मीठ मसालो बरोबर लागलो ना का चिकन इतक्या मस्त लागता ना. तर अशा प्रकारे मी आता मीठ मसालो चोळून घेतो आणि या अर्धा तास झाकून ठेवतोय. तर ह्या आता अर्धा तास मी झाकून ठेवतोय मुरत, म्हणजे मीठ मसालो बरोबर लागतलो. तर ही असा ओली कोथिंबीर काढून घेतोय. गावठी कोथिंबीर असताना तिका वास भारी असता. तर अशी धने टाकले का कोथिंबीर स्वतः होई तेव्हा ताजी फडफडीत काढून घ्यायचा आणि घालून घ्यायचा. चिकनाक लागणारा गरम पाणी करून घेतले. आता पातेली ठेवतोय चुलीवर, चिकन फोडणे घालूया. तेल ओतून घेतोय पातेलीत फोडणे. तर 8-10 दिवस व्हिडिओ येऊक नाही, तर त्याचा कारण आहे सांगतोय. तर काकांका तुमच्या काकांका बरा नाही होता, हॉस्पिटलमध्ये होते, हर्नियाचं ऑपरेशन झाला, त्यामुळे 8-10 दिवस व्हिडिओ मी करू ना. तर आता बरे असत, ऑपरेशन करून घराकडे इलो आणि आता मका आज वेळ मिळालो व्हिडिओ करत. तर आज व्हिडिओ करतोय, तो पण गावठी कोंबड्याचा चिकन. तर तेल आता बऱ्यापैकी तापला, कांदो घालतोय फोडणी. कांदो फोडणी घातलं त्याच्यात आता ही दालचिनीची पानं घालतोय. तर दालचिनीची पानाची घातली ना काय जरा रसा वास बरो येतात. तर ही असा आला लसूण पेस्ट. तर आला लसूण पेस्ट मी करून ठेवतो एकदम, मग काहीतरी करताना घाई झाला ना. तर आता मी या चिकनाक लावून आहे, गावठी चिकनाक मी लावून आहे. मी अशा पद्धतीने फोडणं घालतोय, म्हणजे ही ना कांद्यात आणि तेलात बरी भाजता. तर ह्या गावठी कोंबड्याचं चिकन आहे ना त्याला मी टोमॅटो घालितोय ना अजिबात. तर पूर्वी जे लोक करीत ना टोमॅटो शिवाय, तसा मी करतलो. तर आता आला लसूण पेस्ट ना ह्या कांद्यात मी बरी भाजून घेतो, म्हणजे उग्रट वास होतो ना.
तर ह्यो असा मालवणी मसालो. तर ह्यो मालवणी मसालो तुमका 4-5 दिवसात तुमका घरपोच मिळतलो. तो कसो मिळतलो तो सांगतलंय आणि फोन नंबर मी तुमका देतलंय. तर त्याप्रमाणे तुम्ही मात्र ऑर्डर करू वयात, कारण तुमच्या सपोर्टाची माका गरज खूप असा. तर ह्यो असो मालवणी मसाला होतो. मी आता कलरासाठी ह्याच्यात टाकते, कारण मी लावून तर घेतलंय पण वर जरा तरी येऊ होई कलर येऊ होय ना, म्हणून मी ह्याच्यात टाकते मी. आणि धने जिरा पावडर असला काही टाकलं नाही. तर ह्यो मसालो सुद्धा ना करपता कामा नये. तर ह्या बघा, ह्या असा गावठी चिकन, ह्या असा गावठी चिकन. तर थोडीशी ना मी ह्याच्यात कोथिंबीर पण टाकते. तर आता ह्या गावठी चिकन ना तर मी फोडणीत घालते. तर माका करूचा असा सुक्या म्हणजे थपथपीत. तर म्हणून मी ना ही अशी पातेली मध्यम ठेवलेली होता, कारण आगाळच्या ढगाळ जर भांडा घेतलात ना तुम्ही करताना आणि तुमका जर सुक्या करूचा असला ना तर नाजूकशीच अशी, म्हणजे तुमका सुक्या करूचा असतील तशी पातेली घेऊन ता करू काय ना, तर ना त्याचं रसो तयार जातो. कारण बरोबर मध्यम आकाराची पातेली घेतलात ना का त्याच्यात का सुक्या बरोबर होताला. ह्या बघा, ह्या चिकन आता मी ह्याच्यात भाजून घेतलंय. तर आला लसूण पेस्ट असतात ती ह्या चिकनाक मी फेका लावू नये ना. तर चिकनाक लावून ठेवली ना का चिकनाक पाणी सुटता. आणि त्या तेलात फोडणीत टाकला तर काही जण काय करतो टोमॅटो घालतो. तर टोमॅटो फोडणीत घातलो का पाणी ह्या सुटतालाच. त्यामुळे ती आला लसूण पेस्ट असता, म्हणजे मेन म्हणजे लसूण पेस्ट, आला नाही, मेन म्हणजे लसूण पेस्ट. त्या लसूण पेस्टिंग ना पाणी सुटता आणि ती लसूण पेस्ट असताना ती कच्ची राहता. आणि मग ना त्या चिकनच्या रशाक किंवा चिकनाक उग्रट वास येता आणि तो रस्सा असता तो बिघडता. म्हणा आला लसूण पेस्ट असता ती कांद्या तेलात भाजून घेतली आणि नंतर त्याच्यात ह्या चिकन मसालो लावला, चिकन टाकला आणि बरा परतून घेतला काय त्याचा रस्सा बरोच होता. तर ह्याच्यावर मी आता झाकण ठेवते. तर बघूया हे का तेल सुटला काय. तर बघा मस्त देखील एका तेल सुटलं. तर मी आता ना गरम पाणी केलंय, तर मी ह्याच्यात घालून घेतलंय. तर गरम पाणी खेका घालतो चिकना, तर चिकन ना पचपचीत लागता कामा नये. म्हणजे थंडगार जर पाणी तुम्ही घातलात ना तर त्याची चव बदलता आणि रस्सा ना तो पचपचीत जाता. आता माका सुक्या करूचा, सुक्या म्हणजे थपथपी, त्याच्यावर चपाती खाऊ गाव भैया अशा पद्धतीने मी करतलंय. त्यामुळे मग आता पाण्याचो ना अंदाज घेऊनच पाणी त्याच्यात घालूचा लागताला. पूर्वीची माणसं ना काय करीत, घरात कोण मोठो माणूस असं ना तो कोंबडा मारून घेऊन ये घरचा, गुडातला काढल्यान कोंबडा मारून हाडल्यान स्वच्छ धुल्यान का घरात हाडल्यान सोकटान घेतल्यान का त्याच्यावर बारीक करी. मग बायका काय करीत, त्या चिकनाक मटणाक मीठ मसालो लायत, हळद लायत आणि फोडणीक घालीत, तर धुईत नाही. तर त्याचप्रमाणे मी तीच पद्धत मी वापरतय. तर तसा ना तुम्ही मुद्दाम एक दिवशी करून बघा. तर बघा मस्तपैकी अर्धा शिजला. तर ह्याच्यात मी आता ना काजीचे गर घालून घेतोय. तर हे बघा, हे अख्खे काजीचे गर चिरलेले ना ते मी गरम पाण्यात टाकलं, त्यामुळे त्यांचा कलर बदललो. तर हे आता अख्खे जरी टाकले ना तरी त्यांची डाळका आपणच जातली. आता ह्या शिजाने बरा मी तोपर्यंत वाटा पटून घेते. पाट्यावर भाजण केलेला वाटा पाटून घेते. तर कांदो खोबरा त्याच्यात कोथिंबीरची देठ असा. तर ह्या आता ना मी पाट्यावर वाटून घेते बारीक.
पाट्यावर मस्त गंधासारख्या वाटून घेतलं. आता बघूया चिकन शिजला काय. पाणी आटला म्हणजे चिकन शिजला. हे बघा काजीचे गर बघा कसे अक्केच्या अक्के राहिले, म्हणजे डाळका झाली पण ते मोडक नाही. तर आता ह्याच्यात मी वाटप घालून घेते. तर ह्यो म्हणा माझो भाजको गेल्या वर्षाचो मसालो, आता वर्ष होय त्याला. हे बघा अजून त्याचो कलर असो असा, आता थोडंसं जरा म्हणजे कलर चेंज जाता. तर ह्यो मसालो नाही तुमका ताजो मसालो मी देतले. तर आता ह्याच्यात मी वाटप घालून घेते. पाट्यावर वाटलेला वाटप आणि चुलीवर शिजवलेला कोंबड्याचा चिकन म्हणजे सागोती. पूर्वीची माणसं म्हणत सागोती, तर चिकन म्हणत नाही किंवा मटण म्हणत नाही, सागोती म्हणत. बकऱ्याचा जरी मटण असला ना तरी सागोती, आणि कोंबड्याचा मटण असला तरी सागोती. तर आता जितक्या माका पातळ घट होया त्याप्रमाणे असा मी थपथपीत करतले, म्हणजे त्याच्याबरोबर चपाती खाऊ घाव होईल. तर आता ही उरलेली कोथिंबीर आहे ना ती ह्याच्यात मी घालून घेते. तर ह्या कोथिंबीरीना ह्या सागोतीची चव अजून वाढतली. पहिला काजीचे वर घातलेला गावठी कोंबड्याचा मटण म्हणजे सागोती मटण चिकन. चला तर आता मस्तपैकी या शिजला. तर मी आता उतरून घेते. गावठी कोंबड्याचा चिकन मटण असताना त्याचा वास वेगळोच येता, आणि चुलीवर तर झणझणीत एक नंबर जाता. चला तर या बा जेवक. मी आता जेवतोय, माका भूक लागली हा. तर सुकी सागोती बघूया कशी झाली ती. वास तर सुंदरच येता. गावठी कोंबड्याच्या मस्तपैकी झणझणीत सुक्या चिकना बरोबर केलंय चपाती. यावा तर जेवक सगळी जण. आता कसा झाला आता मी खाऊन बघतोय आणि नंतर तुमका चव सांगतोय. एक नंबर मस्तच झाला. सुंदर असा चुलीवर केलेला चिकन, पाट्यावर वाटलेली मिरच्या, ताळमेळ अगदी मस्त जमून येतात. आणि ह्या सुंदर अशा हवेशीर जाग्यावर भोपळीच्या वाऱ्यावर जेवताना इतक्या मस्त भारी वाटताना. तुम्ही खराच एक दिवशी चूल मांडा आणि करून बघा, तुमका कसा वाटतला. आता जा मी सांगतोय तर तुमका बरा वाटतला. आता कसा घरात फॅन लावचे लागतात, गरम जाता म्हणा. तर ही नॅचरल हवा जी असता ना ती आपल्या शरीरात योग्य असता. तर चिकन तर मस्तपैकी झाला. कधीतरी तुम्ही पण असाच करा. आणि हो माझा व्हिडिओ आवडलो तो लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मी आता जेवतोय, सगळीजणं परत बोलवतोय जेवूया.